अरे मंकी टोपी स्वेटर. अरे म्हातारी म्हणजे थंडी वाजते थंडी झाला. बापरे इतकी मी घाबरली बेटे. झालं आता कल्याण म्हटलं आता कसं करायचं पुढे. अशी भाजी बघा आपली तयार झाले. मस्त अळूची भाजी. हा मका शेंगदाणे खूप छान लागते. तुम्ही अशी करून बघा. थंड केलं का पण नाही हा रस सकाळी घ्यायचा. खूप मस्त गार आहे एकदम. कुठले गायक आले सकाळी सकाळी. थंडी आहे ना. थंडीचा गाय आज स्वेटर बिटर घालून बघा सगळेजण. सगळे म्हणजे मी आणि फक्त कुणालचे बाबा. कुणाल नाही घालत स्वेटर. पेटेल का चूल. बापरे घरातून बाहेर पडायचं म्हटलं ना तरी पण असं हे झालंय. मस्त पडलाय छान पैकी. हिल स्टेशनचा अनुभव घेतोय आम्ही. हे आज हे तोडून टाका. आज हे मधलं पडलेलं. आज खूप काम आहे ना. आज म्हटलं काम भरपूर आहे आपल्याला झाडांचं. काय करायचं आज. पहिला आधी पाणी तापवा. चूल पेटवा. हा टेबल पण ओला झालाय बघ. टेबलावर बसली कशी तू. बसली नाही मी. बसणार होती तेवढा हात लावला. दव असतो त्याच्यात दव असतो. तो म्हणून तो कपडा ठेवलेला इथं पुसायला. तो काय केला. कुठला कपडा. ते आपलं तुझं पाय पुसणं होतं इथे. त्यासाठी ते पाय पुसणं ठेवलं. काय पाहिजे. आईस्क्रीम खायची थंडी. आणि सर्दी होईल ती. थोडी सर्दी पण खायची. सर्दी होणार. पेटली बाबा. चूल पेटू दे. तेव्हा ना आता मी जरा 5 मिनिटं फिरते आणि मग माझ्या कामाला लागते. कुणाला पण जायचंय. अरे मंकी टोपी. अरे मंकी टोपी स्वेटर. अरे म्हातारी म्हणजे थंडी वाजते थंडी. ऊन कसं आलं डायरेक्ट माझ्या चेहऱ्यावरती ऊन पडते. मग मध्ये थंडी गेली की नाही ऊन भेटतो तुला. बरं वाटतं आता. बरं वाटतंय. नाश्ता चालू आहे काय. अजून मी काय बनते. शेवयांचं हे बनते. शेवया गोड बनवते. गोडवाल्या बनवते. थँक्यू. पंडल आभारी आहे. तूप बीप घालून थंडी चालू झाली ना. थंडीतनं असं घीचं जास्त खायचं म्हणजे चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. काय मग खरोखर थंडीमध्ये घीचं जास्त खातात. मग तेल सुटतं शरीरात. तेल पाहिजे ना. शरीरातलं तेल सुकतं म्हणून थंडीतून. तेल म्हणजे तेल नाही खायचं काय. तेल म्हणजे ते घी वगैरे. घीवाला खायचं. घी जास्त खातात बघ थंडीतून. तेलकट नाही. तेल चांगलं नसतं आपल्या शरीराला. घी चांगलं असतं. बघा नाश्ता झालाय रेडी. हे कुणाला तुझी डिश झाला तयार झाला. हे घे पटकन बाबाला घेऊन देते. ते हे डिश काढून घे ही तुझी. बाबाला बाहेर देते. किती वाजले घड्याळात. तापलं पण पाणी. पाणी तापलं पण. आवाज यायला लागला ते काढलं. मला आंघोळीला तर काय पण नाश्ता आणलाय मी. हा हे खाऊन घे परत थंड होऊन जाईल. मग आणू तिथे. मोरी टाकून ठेवतो. या ना. गोड आमच्याकडे आवडीचा विषय आहे. एक मोठा टोप आणायला पाहिजे ना. हा स्टीलचा बघायला पाहिजे. हा ॲल्युमिनियमचा कसं हे फोडं येतात त्याला. पाणी जरी जे ठेवतो याच्या टेबलावरती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी अळूची भाजी करते. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये ना आपल्याला कमेंट होती एका ताईंची की अळूची भाजी दाखवा म्हणून. म्हणजे मी मका आणि शेंगदाणे टाकून केली होती. तर तेच मी आता काढायला चालले. सगळ्यात आधी अळू काढून घेऊया. आणि आहे आपल्याकडे अळू पण आहे लावलेला. म्हणजे एका ताईंची कमेंट होती की तुम्ही अळू लावला आहे की नाही.
जर आहे लावलं तर मला मी दाखवते. म्हणजे मला की नाही 4-5 दिवस झाले अळू खायची सारखी इच्छा होती. त्याच्यामुळे म्हटलं आज बनवूया. आणि मंगळवारी जेव्हा मी बाजारात गेले होते ना तेव्हा मी ते मका असतं ते विकत घेऊन आली होती मी खास अळूची भाजी करण्यासाठी. हे बघा जिथे केळी लावलेत ना तिथेच हा अळू पण लावलेला आहे. आणि बघा आहेत पानं आपल्याकडे भरपूर रुजलेत. तर ही आता मी काढून घेते अगोदर. काढून आहे ना धुवून वगैरे घेते स्वच्छ आणि मग मी तुम्हाला दाखवते. आणि इथे बघा सगळं सामान मी ना घेतलं आहे बाहेर. हा प्लास्टिक जो आहे ना आपला तो ओला झाला आहे दवाने, त्याच्यामुळे जरा उन्हात ठेवला आहे. म्हणजे जरा सुकलं ना का इथं अंथरून मग त्याच्यावर सगळं सामान मग ठेवते मग. आणि चूल पेटलेलीच आहे आपली. आणि कुणालच्या बाबांचं तिकडे काम चालू आहे. हे सगळं झाडांच्या भोवती जे रान आलेलं ना ते सगळं आज साफ करतायत. म्हणजे हे नेहमीचं असतंच, सकाळच्या वेळेस हे चाललेलं असतं. आणि आता वाजले तुम्हाला सांगते 9:30 वाजले सकाळचे, तरी पण ऊन बघा कसलं कडकडीत पडलंय. आज येत नाही कधी माकडं आली वाटतं. आज काठी बिटी घेऊन चालले. आता ही बघा अळूची पानं भाजीची. आणि हे ना मी असं देठ तोडून घेते. आता तुम्हाला मी थोडंसं थोडक्यात दाखवते फक्त. आणि अशी या शिरा असतात ना म्हणजे हे धागे बघा निघतात, हे असे काढून घ्यायचे. आता मी हे सगळं ना काढून घेतलेलं आहे, फक्त तुम्हाला दाखवायचं म्हणून मी एक ठेवलं आहे. आणि पानं मात्र ना स्वच्छ धुवून घ्यायची, कारण तुम्हाला माहिती असेल अळूच्या पानावरती बघा ते पाणी आहे ना थांबत नाही. त्याच्यामुळे धुतेवेळी ना असं व्यवस्थित जरा लक्ष देऊन धुवावं लागतं. म्हणजे ही भाजी व्हायला वेळ लागत नाही, पण जे धुण्याचं जे हे असतं ना म्हणजे भाजी धुवायची, कापायची, सोलायची वगैरे हे जे असतं ना ते भरपूर वेळ लागतो. तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा ही आपली अळूची भाजी आहे. भरपूर लसूण घ्यायची. हे तांदळाचं पीठ आणि ह्याचं चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ 1-1 चमचा घेतलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. म्हणजे जर का तांदळाचं नसेल तर चण्याचं घ्यायचं, चण्याचं नसेल तर तांदळाचं घेऊ शकता. दोन्ही घेतले तरी पण चालतात. हा मका घेतला आहे मी, कोकम आणि शेंगदाणे. आता हे कोकम पण मी घरी तयार केलेले आहेत. ह्याचा पण व्हिडिओ बघा आहे आपल्या चॅनलवरती. आणि आपले जे काही मसाले असतात तिखट, हळद, मीठ आणि तेल, पण लसूण मात्र भरपूर घ्यायची. इथे बघा तेल ठेवलंय कढईमध्ये, लसूण टाकले. फक्त लसूण टाकायची फोडणीमध्ये, चांगली लाल करून घ्यायची. बसा बसा आली बघा. लसूण लाल झाली का तिखट मसाला टाकायचा आपल्या चवीप्रमाणे. तिखट मसाला, त्यातच हळद, नंतर हे मके टाकायचे फोडणीमध्ये. ही आपली भाजी. चांगल्याचे ना मिक्स करून घेऊया. शेंगदाणे, कोकम अच्छा लागला. आता टाकायचं पाणी. पाणी अजून लागेल. हे बघा पाणी तर टाकलंय. आता हे जे चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं ना ते असं पाण्यामध्ये मिक्स केलंय, त्यात ह्यात टाकते. म्हणजे भाजीला आपल्या घट्टपणा येईल एक. आणि हलवायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्यात टाकते चवीप्रमाणे मीठ.
आणि पुन्हा एकदा मिक्स करून झाकण हे करून शिजू द्यायचं. मका आपला चांगला शिजला पाहिजे. आता एक 10 मिनटं तरी जाणार शिजायला. भाजी की नाही आपली शिजते बाहेर चुलीवरती आणि बाकीचं जे जेवण करत ते मी करायला आले किचनमध्ये. मगाशी माहिती काय झालं, मी जेव्हा भाजी धुवत होती ना अळूची, त्यावेळेस माझा फोन पडला पाण्यात. फोन ड्रममध्ये गेला. पटकन मी उचलला. बापरे, इतकी मी घाबरली. म्हणजे झालं आता कल्याण, म्हटलं आता कसं करायचं पुढे. पटकन ते फोन खोलला, उन्हामध्ये सुका घातला. आहे व्यवस्थित चालू आहे. आता बघते आवाज वगैरे आता बघायला लागेल कसा. तुम्ही मला सांगा कमेंट करू ना, म्हणजे आवाज वगैरे काय असा वेगळा वाटतो का, कारण मला कसं परफेक्ट माहिती नाही पडत आहे. पण तुम्हाला जर का कळलं तर मला जरूर सांगा तुम्ही. जाम घाबरली होती मगाशी मी. म्हटलं बंद झालं तर म्हटलं कसं शूटिंग करायचं, मला एकदम प्रश्नच पडला. पण नशीब चालू होतं म्हणून बरं झालं. तर बाकीचं करून घेते. आता अळूची भाजी म्हटली का अळूच्या भाजीवर भात खूप मस्त लागतो, भाकरी पण खूप छान लागते. पण आमच्याकडे काय होतं, भाकरी आवडत नाही. तर रात्रीची की नाही माझ्यासाठी भाकरी आहे. काल रात्री मी भाकऱ्या केल्या होत्या, त्यातली एक भाकरी मी ठेवली. म्हणजे जास्तच केल्या होत्या कारण मला माहिती होतं मला आज अळूची भाजी करायची आहे म्हणून. आणि आता ह्यांना 2-4 चपात्या करते दोघांना, बस झाला. आणि भात लावते थोडासा. भाजी झाली आहे. आता एक 10 मिनटानंतर थांबा, मी जरा ताट काढून घेते. कॅमेरा चालू असेल ताट काढायला जमणार नाही. नाही बरोबर आहे. हे बघा मस्त अशी भाजी बघा आपली तयार झाले. मस्त अळूची भाजी. हा मका शेंगदाणे खूप छान लागते. तुम्ही अशी करून बघा. आणि हे पीठ बघा टाकलं त्याच्यामुळे बघा असा घट्टपणा येतो. नाहीतर कसं भाजी एकीकडे आणि ते रस्सा असून तो एकीकडे असं होतं. नाहीतर त्याच्यामुळे पीठ जरूर टाका. ही अशी साधी सिंपल मस्त अशी भाजी आपली. आता तुम्हाला ना मी आता खाली उतरवून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. प्लास्टिकचं म्हटलं चालेल ना ते. पुन्हा तुला लोणचं हवंय नको? हे बघा आपली भाजी अळूची. मका दे ना. चपात्या केल्यात मी आज. मला आहे भाकरी. आता कशी झाले काय माहिती. कशी झाली काय माहिती म्हणजे तुम्हाला आवडायला पाहिजे ना. काय आवडलं त्याची छान झालं ते. आज प्रत्येक वेळेला चव ना चेंज होते ना, असं आहे ते. चव चेंज होते. लोणचं हवंय मला. लोणचं सध्या तरी नको आहे. पुन्हा तुला हवंय ना. आणि मला की नाही भाकरी आहे ही बघा. Why do how do बायको माझी बायको. डबा खोल डबा खोल. अरे बापरे, डबा माझ्या एका हाताने कसं खोलू. माझी बायको. आणि चिपूड आहे त्यात. हे बघा जेवून घेऊन झालं. आता हे म्हणजे मागे मला 2-4 कमेंट होत्या, म्हणजे 2-4 पण नाही म्हणजे बऱ्याच कमेंट होत्या की चिबूड आहे ना, साखर थोडंसं मीठ आणि हा चमचा घे असं खाऊन बघा आणि चाट मसाला टाका ना आणि ठेवायचा फ्रीजमध्ये. तर आज मी तसंच केलं. पण असं पाणी बघा सुटले. पण मला हा रस सुटला असेल ना साखरेत आणि पाणी सुटलं. आणि हा चिबूड आमच्या इकडचा नाही आहे, हा रियाने दिलाय. खाऊन बघ कसं लागतं ते. मला चमच्याने खाते. रस पण घे सांगा. ते टाकलेस ना काय चाट मसाला पण आहे, मीठ पण आहे, साखर भरपूर टाकले. चांगलं लागतं. म्हणजे त्याशी मध्ये मी दिला होता ना काकांनी, त्यावेळेला पण असंच केलं होतं. कुणाला घे जरासा. कुणाला झोपला पण. मॅक्सिम खाने का मजा आहे कुच्यावर. मग आता हे पण खायचं ना, हे हेल्दी आहे फूड. पोटात दातात जाऊन बसणार ना, ऍक्सिम थोडं ऍक्सिम पाणीवर निघून जाणार. भाजी कशी झालेली. भाजीचं काय बोललातच नाही तुम्ही. मी विचार खूप छान झालेली. काय कशी एवढी खाली तर खरं. अजून काय मस्त झालेली ना भाजी. संपली की हाय थोडीशी आहे थोडी. नाही ना ती मी आयासाठी ठेवले. मी तुम्हाला वेगळं काहीतरी करीन संध्याकाळी. मला आवडते अळूची भाजी खूप. मीच खाणार आहे. तो झोपला होता. हे बघा हा चिबूड आता मी जरासं खाते. थंड केलंस का? पण नाही हा रस सकट घ्यायचा. खूप मस्त गार आहे एकदम. नक्की गार आहे बघ म्हणून तर म्हटलं. पुन्हा घे जरासा खाऊन बघ. मस्त लागतं एकदम टेस्टी लागतं. बाबाच्या
हे जरासं खाय चांगलं असतं ये ये खा छान झालाय थंड आणि मस्त आहे. ये मी भरवते मी भरू जा, पंखाला जरा तिकडे घेऊन येऊ मला पंख्याला म्हणून जा. 2 तुकडे द्या खा खा दर खा. कुणाला अजिबात आवडत नाही हा चिबूड बघा. शिवून आमचा झोप आता हा एवढा संपणार नाही त्याला झोप आले सकाळी लवकर उठतो ना. झोप मावळला सूर्य मावळला सूर्य पाया पडतो ते अडक छान आलेत. आणि आता बघा संध्याकाळची वेळ आहे. आत्ताच एक व्हिडिओ शूट केला आहे माझ्या पेमेंटचा. मला वाटतं हा व्हिडिओ जायच्या आधीच तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कुणालच्या बाबांचं जोरदार साफसफाई चालू आहे ते बघा आज लागलेले आहेत. तर आणि आता साफसफाईचा विषय निघाला म्हणून मी बोलते तुमच्याशी. आपल्याला एका ताईंची कमेंट होती मला वाटतं नवीनच आपल्या चॅनलवरती त्या की म्हणजे भाजीपाला तुम्ही लावलाय पण रान बघा भरपूर वाढले असं त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आधी साफ करा. तर नाही आमचं चालू आहे बघा रेग्युलर सगळं. आता एवढा मोठा प्लॉट आहे जवळजवळ 8-9 गुंठ्याचा प्लॉट आहे आपला. आणि आता पाऊस आत्ताच एक 8 दिवस झाले 8 दिवस पण नसतील झाले मला वाटतं 4 दिवस झाले पाऊस नाही पडला आहे. आणि रान बघा भरपूर वाढलेलं आहे. ते आता आमचं कसं तेव्हा पण आम्ही साफ करायचो पावसाळ्यामध्ये पण. आणि आता तर पाऊस गेला त्याच्यामुळे आता सगळं आमचं तेच चालू आहे. आणि मला वाटतं हे पूर्ण रान साफ करायला 15 दिवस जातील. त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ आमच्या घरी ना हे काम चालू आहे रेग्युलर. सकाळ संध्याकाळ हे काम होतंच 2 टाईम. पण उन्हातून आम्ही नाही करत सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस जेव्हा ऊन कमी होतं त्यावेळेसच आम्ही करतो. आणि आता पण बघा ते कुणालच्या बाबांचं काम चालू आहे. आणि मला पण जसं जमेल त्याप्रमाणे मी करते कारण माझं घरातलं पण काम भरपूर असतं. त्याच्यामुळे जास्त करून कुणालचे बाबाच करतात. कुणाल पण त्याच्या क्लासच्या ह्याच्यामध्ये बिझी असतो. त्याला पण वेळ असेल तेव्हा तो मदत करतो थोडीफार. पण सगळं कुणालचे बाबाच करतात. आणि मध्ये एकदा एका ताईंची कमेंट पण होती की तुम्ही मजूर करून घ्यायचं म्हणून. तर नाही मजूर नाही हो आपल्याला मजुरी परवडत नाही. मजुरी ते भरपूर सांगतात 500 रुपये 700 रुपये अशी मजुरी सांगतात एका दिवसाची. आणि जर का एवढं सगळं रान साफ करायला समजा 8 दिवस जरी गेले तरी 8 दिवसाचा तुम्ही हिसाब लावा किती पैसे गेले. त्यापेक्षा आपणच आपलं काम केलेलं कधी पण चांगलं असं. त्याच्यामुळे मग आम्ही थोडं थोडं करून सावकाश करतोय. आता हे कसं गवत सगळं सुकलं ना मग सरळ आग लावून देणार मग ते पेटून सगळं जळून जाईल. मग पण जे झाडं जे आहेत ना त्याच्या मध्ये जे रान उगवलेत ना म्हणजे हे आपण जे भाजीपाला वगैरे लावले ना ते आम्ही हाताने वगैरे काढतो. कुणालचे बाबा हे बघा कुठे गेले गेले घरात गेले वाटतं गेले घरात गेले ते. तर चला मित्रमैत्रिणीनो आता आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आजची अळूची भाजी 1 नंबर झाली होती. खूप मस्त झाली होती भाजी. कढईभर भाजी केली होती पण थोडीशीच फक्त राहिली. म्हणजे आता रात्रीला एका माणसाला होईल इतकी उरले ती मीच खाणार आहे. आणि ह्या दोघांसाठी मी सेपरेट भाजी आज करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तर काय तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. रेसिपी नक्की ट्राय करून बघा मक्याचे दाणे टाकून आणि शेंगदाणे टाकून खूप मस्त टेस्टी लागते. कोणतेच जास्त मसाले नाही वाटप नाही काही नाही खूप छान लागते. तर चला मग सगळ्यांना बाय बाय.